आवाज येतोय काय मला माहीत नाही आहे, होपफुली आवाज येत असेल. सगळ्या बाईक पार्क केलेल्या आहेत इथे. तर आता माझ्या मागे सगळे रायडर बसलेत, सगळ्यांची मी ओळख करून देतो. बसलेत. पहिले आहेत आपले सागर, हॅलो, शोएब, प्रीतम आणि महेश हिमालयन. येस प्रीतम, तुझ्या पेजचं नाव सांग. माझं पेजचं नाव चिक्स रायडर. इंस्टाग्रामवर फॉलो करा मित्रांनो त्याला. शोएब द 6 फीट गाय. द 6 फीट गाय. महेश अजून तरी नाही. आणि सागरचं तुम्हाला माहितीच असेल, सागर ऑन व्हील्स. सो हे आहेत आजचे आपले रायडर्स. आणि थोडा वेळ आम्ही इथेच बसून, पुढे देऊळ आहे मसाई देवीचं, तिथे आपण जाऊया आणि तिथली मग माहिती देतो तुम्हाला. सो मित्रांनो, आता आपण इथे फोटो सेशन केलेलं आहे आणि मसाई त्या देवळाकडे जाऊ किंवा एक इथे छोटंसं देऊळ आहे तिथे जाऊया. तर माझ्या मागे गोप्रो लावलेला आहे सागरचा, त्यामुळे सगळे आता मला फॉलो करतील. ते बघा तिथे एक देऊळ आहे, दिसत असेल कदाचित तुम्हाला. त्या देवळाकडे आता आपण जातोय. सगळे सॅडलिंग करतायत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत या मसाई देवीकडे. बघू शकता इथे जास्त मी आत जाऊ शकन, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
अजून एक पुढे एक मंदिर आहे, पण तिथे आपण नाही जाणवत कारण वेळ कमी आहे. Sound right, boys. तर मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी मस्त ड्रोन शॉट घेतले सागरच्या ड्रोनवर. थोडंसं सिनेमॅटिक्स किंवा बी रोल जे आपण म्हणतो तसे घेतलेले आहेत. आता थोडीशी फोटोग्राफी आहे होईल. तर ठीक आहे, ह्या ठिकाणीच आता जरा व्लॉग एंड असं म्हणणार नाही. पुढे काही इंटरेस्टिंग मिळालं तर नक्कीच थांबू आम्ही. याच्यानंतर आम्ही नाश्ता करणार आणि नाश्ता केल्यानंतर आपण डायरेक्ट जाणार घरी. व्लॉग मस्त झालेला आहे, लवकरच अपलोड करीन आणि तुम्ही बघाच. तर नक्कीच माझा व्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हो, आणि काही सजेशन असतील नक्कीच कमेंटमध्ये टाका. सो दिस इज संजीव डोंगरे सायनिंग ऑफ. थँक्यू गाईज.